रेडिओ सिटी 95 FM रग रग में कोल्हापूर सिटी असं आपण म्हणतो. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे नेहा माझ्याबरोबर आहे. नेहा PPMM असेल, निळकंठ मास्तर असेल, कॉफी आणि बरंच काही असेल, अशा अनेक फिल्मसाठी एक चांगली ॲक्ट्रेस म्हणून, एक सुंदर ॲक्ट्रेस म्हणून, ब्युटिफुल ॲक्ट्रेस म्हणून आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण तुम्हाला सगळ्यांना कदाचित काही जणांना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हे आश्चर्य असेल आणि कौतुक पण असेल की नेहा ही उत्तम सतारवादक आहे. आणि आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो, नेहा ही तत्वज्ञानामध्ये MA केलेली विद्यार्थिनी आहे. सो हे सगळंच आपल्याला थोडंसं अचंबित करणार, आश्चर्यचकित करणार आहे ना. सो नेहा मला सांग की तत्वज्ञानात MA हे पहिल्यांदा अनेकांना आता नव्यानं कळेल, त्याच्यासाठी हा इंटरेस्ट कधी निर्माण झाला? ॲक्च्युली मी मूळची तळेगावची आहे आणि तळेगावासारख्या छोट्या गावात राहत असताना मला नेहमी असं वाटायचं की मी काय करावं असा मला नेहमी प्रश्न पडायचा. तर मला माहीत होतं की मला काहीतरी कलात्मक, नेहमीच मला तरी कथ्थक शिकावं असं वाटायचं. मी 7 वर्ष कथ्थक शिकली आहे, मी गाणं शिकायचं, त्यामुळे मी सतार 16 वर्षाची झाल्यावर शिकायला सुरुवात केली. तर जेव्हा मी 12वी फर्ग्युसनमध्ये गेलो, मला तेव्हा तिकडे फिलॉसॉफर्स म्हणजे प्रोफेसर लोबो काय, प्रोफेसर जंग काय, त्यांचे क्लासेस मी अटेंड केले आणि त्यांना भेटून मला असं वाटलं की कदाचित हा मार्ग मला आवडणार आहे. पण मला सांग की सतार वादनाचं, त्यासाठी तू प्रसिद्ध आहेस, कार्यक्रम पण करतेस, तर ती आवड आणि त्याच्यामधलं तुझं? माझी बाबा सतार वादन. येस, मी मिर्झेला इतकी म्हणजे खूप लहान असल्यापासून येते, कारण युसुफ काका निरजकर, युसुफ काकांनी आमच्या सगळ्या सतारी नेहमीच केल्या. आता नौशाद काका नेहमी आमच्या सतारी करतात जवारी काढणं वगैरे. त्यामुळे मी खूप लहानपणापासून मला ही सगळी संस्कृती जवळचीच आहे, कारण की बाबा माझे सतार वादक आहेतही आणि आमच्या तळेगावात खूप मोठे कलाकार येऊन गेले, म्हणजे किशोरीताई, पंडित जसराज, मुकुल शिवपुत्र, ज्यांच्या मांडीवर बसून मी त्यांचं गाणं ऐकलं आहे, बरोबर खेळली आहे. त्यामुळे मला अशा सुंदर व्यक्तिमत्वाला भेटून मला खूप भारी वाटलंय आणि अशीच नवी नवी व्यक्तिमत्व तुम्हाला भेटत राहणार आहेत. ऐकत रहा रेडिओ सिटी 95 FM आणि पाहत रहा radiocity.in.